नमिला गणपती आनंद निश्चिती पंचिताना प्रती नमस्कार आम्हा घरी कार्य हळदीचा व्यवहार यजमानी सावकार मंडपात गाजी घडाघडी प्रजन्य सावळा माळ्यान माळा कामवीरा कामहुनी मळा पाडिले वापे रुजविले रोपे हळदीचे एक पाणी हळदुई दोन पायी पावली दोन पायी हळदुई गाय कोमागे तीन पायी हळदुई चार पायी पावली पाच पायी हळदुई गाय रुजरागे पाचाचा प्रकाश पाचाचा विस्तार भरला बाजार बाई हळदीचा उमाबाईचा
सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा पूर्णा पूर्णा जळे समुद्र सहिता सूर्या सदा मंगला शुभमंगला सावधान. तारियाची होली भजी के दुनाय तली भजी के